यो तर स्वागत आहे मित्रांनो परत. आणि आज कुठं चाललो असून मी बरं का, तर मी चाललो आहे कॅम्पिंगला. या अँड नन ऑफ द उके लॉर्ड्स आर विथ मी, बट द ओनली लॉर्ड हिअर. अशी कटकट अंधार भुडूक रस्ता आहे बघा पूर्ण. तो मित्र घ्यायला येतो आहे मला. आणि ह्या कॅम्पिंगची निर्मिती कशी झाली, म्हणजे कॅम्पिंगची नाही, या प्लॅनची निर्मिती कशी झाली असेल. हॅलो, कुठे? काय नाही, चाललो कॅम्पिंगला. मला पण यायचं. चाललो मग आता. तर येत आहे मला रोडावरती घ्यायला. आणि इथून आम्ही कुठं करमाडकडे कर्मा जाणार आहे. आणि देखेंगे. मी पहिल्यांदाच चाललो आहे अशा कॅम्पिंगला. आय डोंट हॅव एनी आयडिया व्हॉट इज हॅविंग देअर, सो आय एम गोइंग. लेट्स सी क्या होता है. बाय. तर ही आपली गाडी आणि हा आपला पट्ट्या शिवम द बॉय. ये क्या म्हणतो, किधर है आपने बर्थडे? क्या बोलते भाई? चलो किधर है सूर्या? नहीं क्या? वो दूसरी गाड़ी में बैठून फिर. येईना माहिती तर. लेट्स गो. कैसा फिर? बढ़िया. काहीतरी प्लॅन आहे हा. तर शिवम आपल्याला सांगेल. वॉज द प्लॅन शिवम? आता आम्ही एका फ्लॅटवर जाणार आहे फ्रेंडच्या. तिथे आम्ही चिकन वगैरे मॅरिनेट करणार आहे. तिथून मग थोड्या वेळानंतर आम्ही कॅम्प साईटवर जाणार. ओके. हाच प्लॅन आहे, एवढाच प्लॅन आहे. तर याला लाईव्ह बघू आता तो. देखते हैं आगे. तेरा छा चुका है. चल रे. मटन आहे का गाडी में? चिकन अच्छा, एक मोठे मोठे आपण. क्यों रे, सरदार कौन है तुम्हारा? अटॅक करशील का? अटॅक माटॅक चवळीच अटॅक. फ्रेंडली व्हायचं बघते. मटन मागते. नहीं होने नहीं देते. आर्टवर्क केअर. पिंटरेस्टवर बघतो काय काढायचं. पहिलं काहीतरी म्हणतात ना, डस्ट. सिंपल वाला काढा. इथे जरा नेट. हो, जंगली बाग तिला काय. आपल्या कामाची गोष्ट नाही. लेट्स ट्राय. नहीं जम रहा. मिडल फिंगर दिखा रहे. ओरिजिनल अंदर. इधर गाड़ी पे आ रही ना. तो मेरा इंट्रोडक्शन तो दे. इंट्रोडक्शन देना तो बाकी है. अभी जो फ्रेम में जो लड़का देख रहे हो आप, वो है शिवम द राठोड बॉय. कर्माचा मित्र. आम्ही एका शाळेत होतो. आणि हे एक स्टँडर्ड पुढं होता माझा आणि मी खाली. आणि मी पूर्ण एक स्टँडर्ड वरच्यावाल्या पोरासोबत जास्त राहिले माझ्या क्लासपेक्षा. त्यामुळे मग एक कदम आगे चलता ऑलवेज. है कि नहीं? ये और फिर हमने बचपन में बहुत सारे कांड किए ऐसे जो किए वाले. जैसे कि तुम्हें कोई याद आ रहा है इसको? जैसे कि हम कपड़े चुरा लेने के, जो लोग स्विमिंग करने के. ये कब किया? हिमायत बाग में. ये कब केला आपण? शक्कर मावडी.
मला नाही आठवत ना कोणाच कपडे चोरले सांग. स्विमिंग तुला तर जमत नव्हती हां पहिली गोष्ट. येस. पंक्चर टायरामध्ये टाकून आम्ही पाण्यात फेकलेलं आहे. अरे हां तेव्हा मरता मरता वाचले ते कोण सांगस. वाचलंय. भाई आम्ही ते काय म्हणतो त्याला लाईफ जॅकेट घातलं आणि याने मला सेंटरला सोडून आला बावडीच्या हां. आणि चालला गेला सोडून आणि ये म्हणे परत आहे ना वापस यायचं टास्क आहे. तुम्ही आपलं बेडकासारखं पोत पोत येऊ लागलो आणि असा आवाज चालू. ते याच्यासाठी होतं की याला स्विमिंगचं भीती चाललं जायला पाहिजे. तर ते पंक्चर झालं तर पंक्चर झालं पण वाचवलं ना. आज तुमच्या समोर आहे रोहित. वाचवलं म्हणजे तू सांगू का ते पंक्चर झालं तर पण मला असं वाटलं ते आहे तर मी त्याच्या भरोश्यावर स्विमिंग करू. जर मला माहीत आधीच माहीत असतं ते काम नाही करत पंक्चर हां तर मी थोडं हे झालं असतं ना. ऐसा रहता कुछ तो भी रहता है. नहीं पर ये स्टोरी से हम जरा ब्लॉग से हट के बात चालू हो गई है. किसी और दिन हम ऐसा लाइफ के इंसिडेंट्स डिस्कस करेंगे ना. आज यही तो डिस्कशन है लाइफ की. कैंपिंग तो बहाना है. क्या बोलते हैं उसको सफ़र खूबसूरत है मंजिल से भी. गॉड इट. चालू एक नहीं तो सांग. तो अभी हमें लकड़ियाँ ढूंढना है. चिकन मैरिनेट करना है. लकड़ियाँ पूरी यहाँ पे है वल्ली तो ये काम में नहीं आएंगे ना. तो कैसे है लकड़ी पे. तो देखते हैं सूखी लकड़ी मिलता है क्या. और बच्चे आ रहे हैं पीछे से लेके. अच्छा या फिर रॉकेल डाल के जाए. रॉकेल डाल के क्या जलाएंगे. लकड़ियाँ तो लकड़ियाँ चाहिए ना पहले. लड़कियाँ अपने पास दोनों नहीं ना. ये इलू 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 इलू. दुसरी टोली भी आ गई भैया. आता राडा होणार चिकनचा. ही नॉनव्हेज आहे चलो. व्हेज आहे तसं. ये ओ बॉय. चला चला स्वागत समारंभ. इलू इन द हाऊस. काय म्हणतो इल्ले कैसा काय म्हणतो ब्लॉग मध्ये स्वागत आहे तुमचं. कसं मग आज एक नंबर. ओ इल्या कैसी मिळल्या तुम. हा काय करायचं आपला पुढचा विषय. ओ माय गॉड. ब्लॉक मध्ये परेशान होऊन जातील वीडियो सोड पहले स्वागत को करने दे भाई का. ओझल इन द हाऊस. कौन है ऑलिव. ऑलिव चिकन की फिराक में दिख रहा है. नहीं खा. क्या होता ऑलिव. मोहम्मद बिल्ला. ऑलिव सही है. अरे डोले का एक नंबर है. ऑलिव हाँ बंद है एक्सटेंशन बंद है. या अभी तीखा मीठा गिर रहा है. या तो सब तेज खाने वाले हाँ क्या है हो. नहीं कोई धीमे नहीं खाता सब तेज खाते हैं ना इधर. सब तेज वाले यार कोई नहीं खाता. ड्रैगन बॉल चाहिए क्या बच्चे. हाँ गोकू यो. हाँ, सुगंध आया देख उसका कालवे बाद. भाई इसमें मेरा हाथ भी लेना ब्रो. लेना वो कभी भी. इसमें मेरा स्वाद बचे हुए हैं. ये डाल दे तेरा स्वाद. डालेगा उसमें. ओम अग्निहोत्रे ओम अग्निहोत्रे. सिर्फ मंत्र मारूंगा भाई. ओम अग्निहोत्रे रमैया. ओ भाई आप कैसे बनता देखो. आप चटनी मेरी डाली हुई उसके अंदर. स्पेशलिटी. अच्छा वेज हूँ मैं.
ऑलिव्ह ऑइल. स्पाइसेस काही येतो. अरे भाई ऐकतो हा ऑलिव्ह. ए ऑलिव्ह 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 हाय. चल इकडे ऑलिव्ह. हे बघ काहीतरी आहे बघ. अरे तू जा रे. चल ना. जाऊ दे. काय लिहिलंय? बरं आहे ना? येस भाऊ तू कसं आहे? मी नाही यार बरा. एकदम ओके ना? एकदम ओके ना. लय चमकू लागलं लय की. दिवसानंतर आपण हा प्रगट झाला. या आता इथे कुठं दाखवतो बाळा? तेच दाखवत नव्हतं आता पाहून नाही ना रे होने चलेगा ना. वो देख के हाँ? क्या करने वाले? इसका ब्लॉग बनाने वाला है. फेमस आहे वो ब्लॉग. नाही अजून नाही. थोड्या वेळ. पुढचं सांगून देतो भावा. क्या बात है यार. भविष्य मॅन. लाडात पण येते. ऑलिव्ह ऑलिव्ह. कबूतर मारना आनंद देऊ लागला ते मला. क्या बात है. हाँ भाई वो शिकार देता है. शिकारी वृत्ति का हो गया वो. यस शेर है भाई. किची किची. मस्त वाटतं. सो ये दिख रहा होंगे कि नहीं शायद नहीं. तो आवाज़ सुन लो सिर्फ. बच्चे चिकन को पका रहे और मैं बाहर जरा हल्का होने आया हूँ. लेट मी सी द गुड प्लेस टू मेक इट बैड. तारे दिख रही है. एडिट करके डाल दूंगा नहीं तो. ये हो. टॉर्च चला देता है यार मैं उससे अपना खूबसूरती को कुछ हो अपने. हाँ तो जैसा कि अपडेट दिया बच्चे चिकन को नहीं यार चिकन तो साथ में ले ले उनने. उधर जाके फ्राई करेंगे. ऐसा रहेंगे शायद कुछ. अपन तो वेज मानुस है. अपन क्या चाइनीज़ वगैरह अपने को इतना खाने का एड़ा नहीं है. जो मिले खा लेता हूँ मैं. अच्छी बात है. ठीक 11 बज गए तो आई गेस वहाँ तक 12 तक भी पहुँच गए. इस फाइन ना. बस कल की सुबह देखने के. अब डिपेंड करता है लोकेशन कैसी है. अच्छी रही तो माशाल्लाह मज़ा आ जाएंगे. शिवम ने निवड़ी मतलब अच्छी खासी कुछ होंगी. हाँ अभी तो पहुँचने का बाकी है. मैं सुबह का बात कर रहा हूँ. लेट्स गो इन. मैं ले ले रहा हूँ जा. ओए निकलने का विषय सुर है. यस. लेट्स गो देन. ऑलिव्ह येऊ का? बाय. अरे तो बहुत फुसके रे. फुसके जल्दी जल जाते या. रेडी बॉय. क्या बात है. काठीचे घोंगडे घेऊ द्या की रे. ये चांगली ना होई. ये लंबे समय तक चलेंगे. अरे यार गाड़ी आ चुकी है. आपने दूसरी गाड़ी आ चुकी है. दूसरी वाली गेलो पहिला पडाव.
विषय अरे भाई सूर्य के पास चल ब्रो यस इधर से इधर से और जो जो खाली आते हो लकड़ियाँ उठा लो भाई भाई ये देखो ये भी खुली हाँ मैगी अरे वल्ली यार नहीं जल्दी हाथ में आ गई इन पर ये किधर है अरे अरे काढी रे कुठे क्या बात है यार भाई इसको जब्त कर ले भाई जार लो ना भाई रुक मैं जार लेता बैग ले मेरे यार मेरे मुंह पे आ रहा ना हॅपी बर्थडे होऊन जाईल खाली केक आहे कर्मा कैसा लग रहा है जार उठा के मूव पास इजी गाइस तुमको यस यस एक दो एक समोर जा रे वी आर गोइंग गुड चल यहाँ से तो उठा एक पहुंचा दो उन तक और उधर रहने दो वहाँ तक तो पहुँचाता ना भाई अरे वो रख के चल जा रहा हो जाएगा हाँ ना भाई छोड़ रहे डायरेक्ट भाई चल मैंने यहाँ भी ड्रॉप किया यार मैं बोट आप चलते रहे आप जब तक चलूंगा बाद में मिलने ब्रेक पे आप पीछे रुको ये कुछ अलग ही ट्विस्ट था कहानी में कम ऑन माय ब्रो तो मुझे लग रहा है गाइस हमको हो चुके हैं कर्मा अभी बॉटल उठा रहा है हम आधे घंटे से अरे भाई आधे घंटे से हम रास्ते में चल रहे हैं कर्मा हमारा वॉरियर बॉटल लेके काटे हम लोग अभी टॉप पे पहुंच चुके हैं भाई मैं क्या बोल रहा आधे लोग बैठ चुके हैं अपन कैनबेरी फ्रिज में भूल गए क्या कुछ तो भूल गए फ्रिज में क्या कर्मा घामा घूम ही रहा है पानी बड़ा अरे क्या होतं गाड्या नहीं गाडी तेरी बीटी थी वो कुछ तो भी हाँ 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 अरे काय सीन यही से क्या नहीं ना ब्रो आगे आगे है क्या सीधा रास्ता है अब चढ़ने का नहीं पर सीधा रास्ता है चलो लेट्स गो पानी प्लेन देख के बैठ जाने का क्या हाँ प्लेन देख के बैठेंगे जार ले लो ये बार नाइस शिवम कम ऑन Yeah, that's the spirit. एक नंबर द स्पिरिट में चार्जिंग बचेंगे वही आगे लगे हरी ने ये दाखव बरं अरे हो हरी ने क्या हो बच्चा चलो ना आगे आराम से अरे भाई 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 मेरे आराम से भाई कोई विषय नहीं कोई विषय आराम से कोई इश्यू नहीं हरिन के नाद में शाळा हो गई पानी जान दो तुमको नहीं देखो लगा नहीं ना छोड़ना पैर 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 लगा क्या छोड़ दो ये तो इसको सामने का इधर भाई क्या बीटी ले रहे यार तुम ये रे भाई डजन से यहाँ पे हरिन ये ले टॉस ले रहे कोई अरे पैर पे लग गया बहुत सामने तो ऐसे कैसे जा रहा था आकाश थोड़ा हल्लू जाने का अरे सटक गई ब्रो लगे ज्यादा चल सकता नहीं नहीं चल सकता टॉस दो बस एंड लेट्स गो और उधर से गाड़ी आई भाई
अरे येऊ दे चल गावातले असेल ना ते येणारच ना ब्रो तो आपण भी गाडी लागतो नाही गे रे इसके दो थे गे रे सूरज इसको दो थे केज यो बॉस हाँ दो था ना रे दो केज है वही बोल अंदर से यहाँ पर रखने हो हिट मार सपना अगर एक साथ इंटरेस्ट है तो बहुत हाँ? मजा आओ घुमा ले रख दे हो जाना ते केज चेंज करा आता 2 मिनिटं थांबा भुकून बोलते मोकळं करा ऍशेस विशेष लो भाई ये हाँ होगा ना होगा का पीस अरे बाप आपके मेरे का रोस्ट हो गया वो बेकार लाव असे अरे इनने उठाया ना भाई अब रुक जा जरा तो ऐसे ही पकड़ा भाई तेरे तरफ ले ले इसको कैसे तेरे तरफ ले तेरे तरफ अरे हाथ चल रहे चल रहे ना अरे क्या खिलवाड़ कर रहे तुम अरे वैसे करना पड़ता है बाप बना ही नहीं कभी बना है नहीं हाँ आए थे क्या हाँ ना काय ते सिरी बना है नहीं कभी अपने देना आगे ले रहे इसको आगे खरका ना इसको ए बरकत किसको खरका? इसको आगे खरका आगे खड़का तो इसको पहले रुकना अभी तेरे पास आता हापी डिफरेंट ब्रो आणि आग इज डिफरेंट हाँ बहुत फर्क पड़ता है बहुत ज्यादा फरक है डैम ऊपर से होगा ना ये ले, yes. ये ले डाल के का ले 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 लेना पहिले हात बडा आता ले अच्छा राउंड टॉप युक्तेच ते काय झाड आहे काय झोपायला मजा नाही आलं मस्त सीन तुम्हाला दिसत नसेल हा सीन आता पण मॉर्निंग झाले तुम्ही बघा तुम्हाला अंदाजा लागेल आहा भाष्य आतुरता सकाळची हे की नाही रे बरोबर कशाची आतुरता सकाळची आदत या सनराइज चाइनीज राइस गेम इन द हाउस गेम गेम होने वाला है कौन सा गेम होने वाला है पर बोलेंगे अच्छा अभी अच्छा वो कैप्टन हो गए पहले टीम बांट लो चल पहिला मांग ले मैं मांगू हाँ ये सूरज अरे भाई त्याला माहिती नाही ये मग अपना शिवम ए थांब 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 ऑब्जेक्शन इलू नवीन कॅप्टन नाही नवीन थांब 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 इलू ठीक आहे, नवीन कॅप्टन आहे कॅप्टन. इथं नवीन कॅप्टन उभा झालेला आहे त्याच्या assistant चालेल. ये येण्यासाठी टाळ्या रे भाई ऐसे आगे बढ़ो ना ऐसे आओ ना तब मजा आएगा ना सेकंड सेकंड भाई बोलने के कैप्टन चांस ये बहु है अब बांटो बोलने के चांस अरे वाह ते मतलब मैं रिजेक्ट होने वाला है मैं 2 मिनट के लिए कैप्टन था बस मैं अरे भाई मैं किससे हूँ तू मेरे से है भाई है क्या बस तू ही मेरा भाई एक टाइम पे कैप्टन था मैं अभी भी तू लास्ट में लिया जा रहा है ऐसी वर्ड सुना ब्रो मेरे को मारते ना उसको संपला ना बोलो हाँ घोड़ा गाड़ी घोड़े का नाम बादल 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 पड़ेगा बादल तो पड़ेगा बादल बादल का डायरेक्ट पड़ेगा को भी ला ले रे क्या सुबह है भाई
चला भावांनो, आता आम्ही आलेलो आहे. चला बोरांनो, येऊ का? टाटा फुल बना. हा, बाय बाय. पॉवर बँकने शाळा करून टाकली, नाही तर इतके कडक कडक सीन होते ना, काळवीट वगैरे, हरणी बिरणी. हा थोडेसे आहे सीन, त्याला व्हॉइसवर करून टाकून देऊ आपण. टाकून देऊन काय, तोपर्यंत एडिट होऊन देतो. फर्स्ट टाइम होता एक्सपिरियन्स, कडक मजा आली एकदम. सुंदर काळवीट बिळवीट म्हणलं तर एकदम जंगल विषय, टोटल आदिवासी कार्यक्रम. ते मध्ये वेगवेगळ्या काही ट्रिप्स आल्या. लेट्स फॉरगेट अबाउट दॅट. अँड घरी चाललो आहे मी. आज आहे संडे. लेट्स हैव फन. तो ब्लॉग वही तक था. ब्लॉग पसंद आया होगा, लाइक शेयर सब्सक्राइब करो, कमेंट करो और बनाए रखो. बाकी अभी मिलते हैं अगले वीडियो में. बाय बाय, टाटा, शब्द.